बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. पर्यटन नगरी सावंतवाडीच्या सौंदर्यात भर टाकणारा 3.5 कोटींचा संगीत कारंजा अखेर पूर्णत्वास आलाय. येत्या आठवड्यात याचा शुभारंभ करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील हा एकमेव असा म्युझिकल फाउंटन ठरणार असून पर्यटकांसाठी आकर्षण ठरणार आहे. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या विशेष प्रयत्नातून हा कारंजा साकारण्यात आलाय. ऐतिहासिक मोती तलावात हा संगीत कारंजा सुरू करण्यात येतोय. पर्यटन नगरी सावंतवाडीच्या सौंदर्यात यामुळे अधिक भर पडणार आहे. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी हा प्रकल्प राबवण्यात आलाय. हा संगीत कारंजा पूर्णत्वास आला असून येत्या आठवड्यात त्याचा शुभारंभ होणार आहे. याचा फायदा पर्यटनाला होणार असून पुढील 5 वर्ष संबंधित कंपनी या कारंजाची देखभाल दुरुस्ती राखणार आहे, अशी माहिती उपस्थित तंत्रज्ञांनी दिली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.